नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आजचे मुख्य खबरो. कारवारच्या ग्रामपंचायत निवडणुकीत उमेदवारा भितर चढाओढ. बैतखोल बंदर परिसरात समुद्रातल्या उदकाचो रंग हिरवो. रानात गांजाची लागवड करतल्याचेर कारवाई. नर्सिंग परीक्षा बरोवच्या विद्यार्थिनीन घेतलो गळफास. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 12 कोरोना केसेस. आज पळया सविस्तर खबरो. कारवारच्या ग्रामपंचायत निवडणुकीक रस्सीखेच. कारवार तालुक्यात ग्रामपंचायतीचो निवडणुकीचो वारो जोरदार चल्ला. सध्याक तालुक्याच्या ग्रामीण भागात निवडणुकीचे वादळ आरते पडते जातेर आसा. उमेदवारी दाखल करूक सोमवारच्यान सुरू केला. या वेळार खूप मोठ्या संख्येन नवनवीन चेहरे रिंगणात उतरतले अशें स्पष्ट दिसता. प्रत्येक ग्रामपंचायत गांवच्या विकासाची अभिवृद्धी करूक नवीन चेहऱ्याक खूप उमेद येयला. कारण या वेळार नवीन चेहरे उमेदवारीचे अर्ज भरूक जास्त संख्या उरतली अशें दिसून येता. बऱ्याच ग्रामपंचायत निवडणुकेक माजी सदस्य परत अर्ज भरूंक तयार जालात. ग्रामपंचायत निवडणूक ही राष्ट्र पक्षाच्या चिन्हार जरी जायना तरी कारवार तालुक्याचे आजी माजी राष्ट्रीय पक्षाचे पुढारी आणि पक्षाचे समर्थक आपल्याच पक्षाचेर कशी निवड येतले हेजी मांडणी मांडू लागलात. ग्रामपंचायत स्वतःच्या पक्षाचो उमेदवार कसो निवड येतलो आणि दुसरो पक्षाचो उमेदवार अर्ज करचो कसो थांबवू शकतले हेजो दबाव तंत्र काही जाग्यार चालू आसा. निवडणुकेक अर्ज भरता अशें सांगून ऐन टायमार आपलो किसो भरून घेवन उमेदवार अर्ज फाटी घेवचे बी चल्ला. पण खरें स्पष्ट चित्र 14 डिसेंबर तारखेनंतरच कळटले. कारवारात तालुका पंचायतीचेर काँग्रेस पक्षाचे वर्चस्व आशिल्ले. आता ग्रामीण भागात परिस्थिती बदलला. या वेळार काँग्रेसा फुडें बीजेपी पक्षाक मोठे आव्हान आसा. कारवार ग्रामपंचायतीत सगळे सूत्र काँग्रेस वरिष्ठान माजी शासक श्री सतीश सैल हेंचेर सोपयला आणि तेमी ह्या कार्याक आपल्या कार्यकर्त्यांक घेवन जोरदार तयारी करूं लागलात. श्री सतीश सैल हेमकां राजकारणाचो अनुभव आसा. कारवारच्या सगळ्या ग्रामपंचायती पैकी 80% ग्रामपंचायत बीजेपीच्या ताब्यात आसात. तेमी हितूंत कितले यश मेळयतले हेची वाट पळोवची पडटली. हितूंत सदाशिवगडच्या ग्रामपंचायतीचेर कारवारचेच न्ही तर जिल्ह्याच्या लोकांले लक्ष लागून आसा. कारण 5-6 किलोमीटर व्याप्तीच्या अंतरात सदाशिवगड ग्रामपंचायतीत 10 वार्ड आणि 36 सदस्याची ही ग्रामपंचायत आसा. ही ग्रामपंचायत जिल्ह्यातच व्हड आसा आणि या सदाशिवगडार वास्तव्य आशिल्ले माजी आमदार श्री गंगाधर भट बीजेपी आणि माजी आमदार श्री सतीश सैल काँग्रेस इतलेच न्ही तर कारवार जिल्हा पंचायतीचे माजी सदस्य श्री RV नाईक हेमी सदाशिवगडावेले आसात. सदाशिवगड ग्रामपंचायत माजी अध्यक्ष श्री राजू तांडेल हेमक सुद्धा ही ग्रामपंचायत निवडणूक खूप महत्वाची आसा. या रस्सीखेचीचो परिणाम कोणाला बाजू लागता हे स्पष्ट मतमोजणीनंतरच कळटले. बैतखोल बंदरात समुद्राच्या उदकाचो रंग हिरवो. कारवार बैतखोल मच्छीमारी बंदराच्या आजूबाजून समुद्रात उदकाचो रंग हिरवो जाला. 2 दिवसां पयलीं जाल्ल्या या प्रकारान लोकांनी आश्चर्य व्यक्त केला. प्रत्येक वर्साक पावसाळ्यानंतर असो उदकाक हिरवो रंग दिसून येता. शेजारच्या गोंय राज्यात आणि दक्षिण कन्नड जिल्ह्यात असोच चमत्कार घडलात. या विशयाचेर माध्यमांकडे उलयतना कारवार समुद्र जीव विज्ञान अध्ययन केंद्राचे सहाय्यक अध्यापक डॉक्टर शिवकुमार हरगी हेमी सांगले की काही दिवसां पयलीं या भागात प्लांक्टन नावाचो सूक्ष्म जीव एक कडेन जालात. ते जीव जास्त संख्येन एकत्र जाल्यार उदकाचो रंग असो हिरू जाता. तेन्ना उदक व्हांवन वयता तेन्नाच ते हळूहळू कमी जाता अशें तेमी सांगले. नर्सिंग परीक्षा भरोवच्या विद्यार्थीन घेतलो गळफास. नर्सिंग परीक्षा भरोवच्या विद्यार्थिनीन घरात गळफास घेऊन आत्महत्या करून घेतली. ही घटना अंकोला तालुक्या भितर हारवड ग्रामात घडली. नागरत्ना गौडा 21 वर्षाचे मृत्यू विद्यार्थी सोमवार दिवसाक एक परीक्षा दिवन येयले. दालान दुसरी परीक्षा दिवचे पयलेच गळफास दिवन आत्महत्या करून घेतली. घरात कोणी नाशिल तेन्ना त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करचे स्पष्ट माहिती अजून कळून येऊ ना. अंकोला पोलीस ठाण्या भितर प्रकरण दाखल केले आसा. रानात गांजाचे शेत करतल्याचेर कारवाई. SP शिवप्रकाश देवराजू. जिल्ह्याच्या काही रानवटी भागात गांजाची पीक करून गांजो सर्रासपणे विकतात. या माहितीचो आधार घेऊन एक आरोपीक येल्लापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याचे खंयच्यान येईल माहितीप्रमाणे आणि बी खंय गांजाची लागवड जाऊ शकता म्हण अरण्य विभागाबरोबर चर्चा करून कायदेशीर क्रम घेतले असे SP शिवप्रकाश देवराजू हेमी प्रसार माध्यमांकडे उलयतना सांगले. गेल्या
अकर महिन्यात नशा जावच्या वस्तू विकच्या आरोपात 21 प्रकरण दाखल झाले असत. तातूंत भितर 72 जणांक ताब्यात घेतले आसा. 2.70 कोटी रुपयाचे 41.523 किलो गांजा, 2 किलो ब्राउन शुगर, 500 ग्राम चरस जप्त केले आसा. ह्या वर्साक 165 प्रकरण जाल्ली. तातूंत भितर 77 प्रकरणांचो तपास लागील आसा अशें एएसपी बद्रीनाथ नारायण हेमी प्रसार माध्यमांकडे उलयतना सांगले. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 12 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. कारवार 4, अंकोला 3, कुमटा 3, होन्नावर 1 आणि शिरशी 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 7 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 6, अंकोला 8, शिरशी 1, सिद्धापूर 1 आणि मुणगोड 1 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 13,971 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच 13,677 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 113 रुग्ण उपचार घेतले असतात. तातूंत भितर 27 रुग्ण हॉस्पिटलात आणि 86 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले असतात. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 181 रुग्ण मरण पावले असतात. इतल्यान आयची बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी प्लस न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.